यामध्ये जवळपास 14 प्रकारचे वेगवेगळे आयटम्स असतात आणि त्यामध्ये एक मसाला असतो ज्यामध्ये लवंग असते, विलायची असते, देन काळी मिरी असते, कलोंजी असते, शहाजिरं असतं. असा वेगळ्या प्रकारचा हा मसाला मला तुम्हाला दाखवायला आवडेल की हा बेसिकली हा झालमुरीचा मसाला आणि हा आमच्या एका कलकत्त्याच्या फ्रेंडनी आम्हाला पाठवला आणि त्यापासून आम्ही हा पूर्ण इथे तयार केलेला आहे. त्यानंतर हे मुरमुरे सुद्धा असतात, मुरला म्हणतात की हा पण वेगळ्या प्रकारचा असतो. तुम्ही पाहत असाल की ते खास कलकत्त्याहून आम्हाला आमचा मित्र अमोल खंते यांनी पाठवला आहे आणि ते मुरमुरे आता सगळ्यांना संपवायचे आहेत आणि मी आता हा तयार करतो.